तर मित्रांनो, मी गौरव नारनवरे. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण रामानुजन सिरीज याच्यामधला 6 व्हिडिओ आपण बघणार आहोत, 6वा व्हिडिओ बघणार आहोत. ओके, तर यामध्ये आपण बघितलं आहे केस 2. ओके, तर आपला सेकंड टॉपिक जो चालू झाला होता है ना, स्क्वेअरचा, त्याच्यामधला केस 2 आपण बघणार आहोत. तर केस 2 यामध्ये बघा काय म्हटलं आहे. केस 2मध्ये when the base is not in the form of 10 to the power n but a multiple of 10. ओके, तर आपल्याला काय करायचं आहे, जो बेस आहे तो 10 टू द पॉवर एनच्या फॉर्ममध्ये असणार, म्हणजे 10 टू द पॉवर 1 2 3 काय पण असू शकते. ओके, म्हणजे 10चा मल्टिपल असणार. तर चला तर बघूया काय असणार यामध्ये. तर काय म्हटलं यामध्ये, इफ द नंबर टू बी स्क्वेअर इज नियर टू द बेस 20 30 40 और 200 300 400 और 2k 3k 4k. बरोबर. तर याला म्हणजे याच्यासाठी फॉर्म्युला आपण म्हणतो. फॉर्म्युला याला संस्कृतमध्ये काय म्हणतात, यवाडूनम तावडोनिम. ओके, हा सबसूत्र आहे. ओके, तर याचा यूज करून आपण म्हणजे स्क्वेअर काढण्याचा प्रयत्न करूया, ज्याचा बेस म्हणजे 20च्या जवळ 30च्या जवळ किंवा 200 300 किंवा 2000 3000 किंवा 4000च्या जवळ आहे. ओके, तर ॲन्सर 2 पार्ट्समध्ये येणार. ओके, चला तर बघूया कसे 2 पार्टमध्ये येणार आहे. तर यामध्ये बघा काय म्हटलं राईट, यामध्ये काय म्हटलं आहे, जो राईट हँड पार्टचा जो आन्सर राहणार आहे, तो जो डेव्हिएशन आपण बेस आहे, बेसचा आपण डेव्हिएशन काढत असतो. बरोबर. जर तुम्हाला डेव्हिएशन नसेल माहीत तर तुम्ही माझं जो मागचा लेक्चर आहे ते बघावं. ओके, तर डेव्हिएशनचा आपण स्क्वेअर करतो. ओके, डेव्हिएशनचा जो बेस आहे, आपण बेसनुसार आपण डेव्हिएशन काढला त्याचा स्क्वेअर करायचा. ओके, तर त्यानंतर काय म्हणते, लेफ्ट हँड पार्ट आपल्याला कसं काढायचं आहे. तर लेफ्ट हँड पार्ट आपल्याला काढण्यासाठी काय करावं लागते, ज्या नंबरचा आपल्याला स्क्वेअर काढायचा आहे प्लस डेव्हिएशन आणि मल्टिप्लाय केला आपण कशाने, सब बेसने. ओके, तर आपण हे जे सब बेस वगैरे आहे किंवा डेव्हिएशन आहे, तुम्ही एक्झाम्पलवरून पण बघू शकता. ओके, आपण एक्झाम्पलद्वारे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर एक्झाम्पल 1मध्ये बघू शकता तुम्ही काय दिलं आहे. एक्झाम्पल 1 काय दिलं आहे आपल्याला, फाइंड द स्क्वेअर ऑफ 32चा आपल्याला स्क्वेअर काढायचा आहे. ओके, तर तुम्ही बघू शकता की या मेथडनं आपण कसं काढू शकतो, इझी आहे. ओके, एकदम इझी आहे मेथडने. तर सोल्युशन काय दिलं आहे, 32 इज क्लोजर टू 30. बरोबर, बेस 30 आहे. ओके, 30चं जवळपास आहे. तर डेव्हिएशन काय येणार, 32 मायनस 30 इज इक्वल्स टू 2. ओके, तर बरोबर आहे, 32 मायनस 30 काय ते 2 येते. ओके, तुम्ही 30ला कसं लिहू शकता, 3 मल्टिप्लाय बाय 10. ओके, याला आपण 30 लिहू शकतो. तर याचा सब बेस आपल्याला काढायचा. सब बेस काय म्हणते त्याला, 3. ओके, तर हा काय झाला आपला सब बेस झाला. 3 मल्टिप्लाय बाय 10 केलं, त्यानंतर आपल्याला काय मिळाला सब बेस मिळाला, दॅट इज 3. पण ॲक्च्युअल बेस काय आपला 10 आहे ना. ॲक्च्युअल बेस आपला काय 10 आहे. तर आपल्याला काय मिळलं आहे, काय दिलं आहे या फॉर्म्युलानुसार, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हा फॉर्म्युला होता आपल्याकडे. ठीक आहे, 32. आता हा नंबर काढला आपण 32 स्क्वेअर. ओके, तर 32 प्लस 2 दॅट इज द नंबर टू बी स्क्वेअर, ज्याचा स्क्वेअर काढायचा आपल्याला. 32चा स्क्वेअर काढायचा म्हणून 32 प्लस डेव्हिएशन. ओके, प्लस काय केलं आपण, डेव्हिएशन, आणि मल्टिप्लाइड बाय काय केला आपण, 3 केला. बरोबर, हा फॉर्म्युला बघू शकता तुम्ही. नंबर ज्याचा स्क्वेअर काढायचा दॅट इज 32 प्लस डेव्हिएशन आपण काढला 3, नंतर मल्टिप्लाय बाय सब बेस काय आला होता, 3 आला होता. डेव्हिएशन किती आलं होतं, 2 आला होता. ओके, सो तुम्ही बघू शकता या प्रकारे आपण असं केलं आहे ह्यामध्ये. ओके, तर राईट हँड पार्ट आपल्याला माहीतच आहे, जो डेव्हिएशन आला त्याचा काय करायचं आपल्याला, स्क्वेअर करायचा आहे. ओके, तर याला जर तुम्ही सॉल्व कराल तर तुम्हाला काय मिळणार, 102 लेफ्ट हँड पार्ट ऑफ द आन्सर, आणि राईट हँड पार्ट ऑफ द आन्सर काय मिळणार आपल्याला, 4 मिळणार. ओके, सो टोटल आन्सर आपल्याला काय मिळणार, 1024. तुम्ही बघू शकता, खूप सिंपल आणि इझी प्रकारे तुम्ही काढू शकता. ओके, तर या फॉर्म्युलाचं काय आहे नाव, काय या फॉर्म्युलाचं, तर या फॉर्म्युलाचं नाव आहे एवाडूनम तावडेनिम. ओके, सो अशा प्रकारे आहे. तर त्यानंतर सेकंड एक्झाम्पल आपण बघूया काय म्हटलं आहे. तर सेकंड एक्झाम्पल काय आहे, फाइंड द स्क्वेअर ऑफ 47. ओके, काय म्हटलं आपल्याला, फाइंड द स्क्वेअर ऑफ 47. तर यामध्ये बघू शकता तुम्ही 47चा आपल्याला स्क्वेअर करायचा. आपल्याला माहिती आहे 47 हा कशाचा जवळ आहे, याचा बेस काय आहे ना, नियरर बेस काढायचा आहे. 47 50. जर 38 असतं तर आपण काय घेतलं असतं, मग 40 घेतलं असतं. बरोबर, तर 47 मायनस 50 काय येते, -3 येते. ओके, हा बेस झाला.
तर 50ला आपल्याला काय काढायचं आता सब बेस काढायचा आहे. ओके, तर सब बेस काय येणार आपल्याला 5 मल्टिप्लाइड बाय 10. ओके, 5 काय झाला आपला सब बेस झाला आणि 10 काय झाला आपला ॲक्च्युअल बेस झाला. ओके, तुम्ही बघू शकता यामध्ये दिला आहे ना. तर हे म्हणजे अशी प्रोसिजर आहे म्हणू शकता तुम्ही. हे जर तुम्ही याची प्रॅक्टिस केलं तर तुम्हाला हे म्हणजे तुमच्या माइंडमध्ये फिट होऊन जाणार. तर 47चा स्क्वेअर आपल्याला काढायचा आहे. तर तेच 47 प्लस ऑफ -3. ओके, म्हणून इथे काय झालं 47 - 3 झाला. 47 - 3 मल्टिप्लाय बाय सब बेस. ओके, हा झाला लेफ्ट हँड पार्ट. तर राईट हँड पार्टचं काय करायचं आपल्याला -3 म्हणजे सब बेसचं काय करायचं आपल्याला स्क्वेअर काढायचं आहे. ओके, तर जर तुम्ही लेफ्ट हँड पार्टला सॉल्व केला तर तुम्हाला आन्सर काय मिळणार 220 आणि राईट हँड पार्टला जर तुम्ही सॉल्व कराल तर तुम्हाला काय आन्सर मिळणार 9 ऑब्व्हियसली. तर याला जर तुम्ही म्हणजे आन्सर लिहाल तर आपला आन्सर काय येणार 2209. ओके, तुम्ही बघू शकता खूप सिम्पल कॅल्क्युलेशन होते है ना. तर यानंतरचा आपण एक्झाम्पल बघूया. अजून आणखी एक मेथड आहे. जर तुम्ही मागचे माझे लेक्चर जर बघितले असेल ओके, तर तुम्ही बघू शकता की त्यामध्ये तुम्हाला दिसणार की अजून एक दुसऱ्या मेथडनं पण आपण करू शकतो की बेस 50 म्हटलं आहे बरोबर. तर 50ला आपण कसं लिहू शकतो 100 डिवायडेड बाय 2 बरोबर. तर त्याला जर सॉल्व केलं तर त्या प्रकारे जर सॉल्व केलं तरी पण आपला फायनल जो आन्सर राहणार तोच येणार, सेम येणार. ओके, तर दोन्हीपैकी तुम्ही कोणती पण मेथड यूज करून लवकर तुम्ही आन्सर काढू शकता. ओके, त्याच्यानंतरचं आपण एक्झाम्पल बघूया. फाइंड द स्क्वेअर ऑफ 482. ओके, 482चा आपल्याला स्क्वेअर काढायचा आहे. ओके, तर तुम्ही बघू शकता 482 इज क्लोजर टू द बेस 500. 500चं जवळपास आहे 482 बरोबर. तर त्याचं डिव्हिजन तुम्ही काढणार बरोबर. तर कसं काढणार 482 - 500 इज इक्वल्स टू -18. हा आपला काय झाला डेव्हिएशन झाला. 500ला आपण 5 मल्टिप्लाइड बाय 100 लिहू शकतो. ओके, तर सब बेस काय येते आपला 5 येणार है ना, नेहमीप्रमाणे तेच येणार आपला. ओके, आणि सब बेस त्याला त्यानंतर ॲक्च्युअल बेस आपला 100 येणार. ओके, तर ॲक्च्युअल बेस काय येणार आपला 100 येणार नेहमीप्रमाणे. तर तुम्ही बघू शकता तोच आपला जो फॉर्म्युला काय आहे आपला, ज्याचा जो नंबर आहे त्याचा स्क्वेअर काढायचा आहे तो लिहायचा. ओके, प्लस डेविएशन. ओके, मल्टिप्लाइड बाय सब बेस है ना. आणि हा काय झाला लेफ्ट हँड पार्ट ऑफ द आन्सर झाला. आणि राईट हँड पार्ट ऑफ द आन्सरला काय करायचं आहे आपल्याला, जो डेविएशन आहे त्याचा काय काढायचा आपल्याला स्क्वेअर काढायचा. ओके, सो याला जर तुम्ही सॉल्व केला ओके, याला जर तुम्ही सॉल्व केला तर तुम्हाला काय मिळणार 2320. ओके, आणि तुम्ही बघू शकता जे डेव्हिएशन आपल्याला मिळतं म्हणजे जो ॲक्च्युअल बेस जे राहतात 100 राहते किंवा 10 राहते है ना. तर हे यामुळे आपल्याला काय, जर तुम्ही माझं मागचे लेक्चर जर बघितलं असेल तर मी त्यामध्ये तुम्हाला एक्सप्लेन केलं आहे की जेवढे नंबर ऑफ झिरो असते ॲक्च्युअल बेसचे, तर राईट हँड पार्ट ऑफ द आन्सर तेवढंच डिजिट असले पाहिजे. ओके, म्हणजे इथे 2 झिरो दिलेले आहेत बरोबर ॲक्च्युअल बेसमध्ये. तर राईट हँड पार्ट ऑफ द आन्सरमध्ये काय राहणार 2च डिजिट राहणार. ओके, तर तुम्ही बघू शकता लेफ्ट हँड पार्टमध्ये 2320 आणि राईट हँड पार्टमध्ये 324 आहे. ओके, तर याला म्हणजे राईट हँड पार्टमध्ये 2च डिजिट राहण्यासाठी आपण काय करणार आहे, जो 3 आहे त्याला लेफ्ट हँड पार्टमध्ये आपण काय करणार ॲड करणार आहे. ओके, हे तुम्हाला लक्षात येणार जेव्हा तुम्ही माझे स्टार्टिंगपासून लेक्चर बघणार. मधातून तुम्ही लेक्चर बघणार तर तुम्हाला माझं काहीही समजणार नाही. ओके, सो अशा प्रकारे आन्सर येते. त्यानंतरचं आपण एक्झाम्पल बघूया. एक्झाम्पल ओके, हा नंतर तेच मेथड आहे दुसरी. याच मेथडनं तुम्ही, आणि हा तुमच्यासाठी मी होमवर्क देतो की तुम्हाला या मेथडनं सॉल्व करायचा. ओके, आय होप तुम्हाला हा समजला असेल. त्यानंतरचा एक्झाम्पल आपण बघूया. ओके, सो नेक्स्ट एक्झाम्पल आहे फाइंड द स्क्वेअर ऑफ 8989. ओके, तर याचा आपल्याला स्क्वेअर काढायचा. ओके, तर मोठी संख्या बघून घाबरू नका, खूप इझी आहे. ओके, तर तुम्ही बघू शकता 8989 म्हणतो आपण याला. हे क्लोजर आहे 9000चे बरोबर. त्याचं डेव्हिएशन सेम मेथड आहे आणि सेम प्रोसिजर आहे. ते जर मेथड तुम्ही फॉलो करत गेले आणि म्हणजे प्रॅक्टिस करत गेले तर तुम्हाला म्हणजे मोठ्या संख्येचं तुम्ही स्क्वेअर असं खूप लवकर काढू शकता. तर डेव्हिएशन ऑफ 8989 काय येणार आपलं -11 येते बरोबर. तर 9000ला आपण 9 मल्टिप्लाय बाय 1000 लिहू शकतो. ओके, म्हणजे सब बेस आपल्याला 9 मिळाला आणि ॲक्च्युअल बेस आपल्याला काय मिळाला 1000. नेहमी लक्षात ठेवा ॲक्च्युअल बेसमध्ये जेवढे नंबर ऑफ झिरो असेल तेवढेच राईट ऑफ द पार्ट ऑफ द आन्सरमध्ये काय राहणार तेवढे डिजिट राहणार. ओके,
सो अशा प्रकारे आपला हा जो सेकंड टॉपिक होता म्हणजे स्क्वेअर, याचा हा लास्ट एक्झाम्पल होता, हा संपलेला आहे. यानंतरच्या लेक्चरमध्ये आपण नवीन टॉपिक चालू करणार आहे, दॅट इज द क्यूब. त्यामध्ये आपण वैदिक मॅथ्सनं आपण कसं काय क्यूब आपण लवकर सॉल्व करू शकतो, क्यूब कसा काय काढू शकतो, ते आपण उद्याच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. सो थँक्स फॉर वॉचिंग.